आपला परिवार कृषी परिवार चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचे बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये एकदम स्वस्त आणि मस्त कीटकनाशक ते म्हणजे हमला 550 या कीटकनाशकाची A to Z माहिती बघणार आहे. यामध्ये काय कंटेन आहे, कोणत्या पिकामध्ये वापर करता येतो, याचा रिकमेंडेशन डोस, त्याचबरोबर कोणत्या किडीचं नियंत्रण हे कीटकनाशक करत असतं, एकरी किती खर्च येणार आहे, याची पॅकिंग साईज आणि त्याची MRP आज आपण या व्हिडिओमध्ये A to Z बघणार. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि त्याचबरोबर तुम्हाला कोणत्याही पिकाविषयी, कीटकनाशकाविषयी, खताविषयी किंवा तणनाशकाविषयी किंवा इतर कोणत्याही गोष्टीविषयी जर तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करून विचारा. तुमची कमेंट मी नेक्स्ट वीकमध्ये पिक करेल किंवा तुम्हाला कमेंटमध्ये तुमचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो, हे जे हमला 550 कीटकनाशक आहे हे घरडा केमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचं एकदम स्वस्त आणि मस्त कीटकनाशक आहे. तुम्ही याचा वापर करू शकता सोयाबीन पिकामध्ये, तूर पिकामध्ये, हरभरा किंवा आपलं जे काही कापूस आहे या पिकामध्ये तुम्ही करू शकता आळ्यांचं आणि रस शोषण किडींचं नियंत्रण करण्यासाठी. तर हे हमला 550 जे कीटकनाशक आहे या कीटकनाशकामध्ये कंटेन आहे क्लोरोपॅरिफॉस 50% आणि सायपरमेथ्रिन 5%. म्हणजे क्लोरोपॅरिफॉस आणि सायपरमेथ्रिन या दोन्ही केमिकलचं कॉम्बिनेशन आहे आणि हे एक चांगलं कॉम्बिनेशन आहे. ज्याप्रमाणे 40% प्रोफिनोफॉस आणि 4% सायपरमेथ्रिन कॉम्बिनेशन आहे, त्याचप्रमाणे हे सुद्धा एक चांगलं कॉम्बिनेशन आहे आळ्यांचं रस शोषण किडींचं नियंत्रण करण्यासाठी. तर मित्रांनो, हे जे कीटकनाशक आहे हमला 550 याचा वापर तुम्ही जवळपास प्रत्येक पिकामध्ये करू शकता ज्या पिकामध्ये आळ्यांचा रस शोषण किडींचा प्रादुर्भाव होत असतो. विशेष म्हणजे तुम्ही सोयाबीन, तूर, मूग, उडीद, हरभरा, कापूस यासारख्या पिकामध्ये याचा वापर करून कमी खर्चात आळ्यांचं रस शोषण किडींचं नियंत्रण करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला जर सांगायचं झालं तर या हमला 550चा एकरी खर्च किती आहे, तर एकरी तुम्हाला जवळपास खर्च 250-300 रुपये येईल. म्हणजे याची जी 250 मिलीची बॉटल आहे ती जवळपास 250 ते 300 रुपयापर्यंत तुम्हाला भेटून जाईल. आणि ही जी 250 मिली बॉटल आहे तुम्हाला 1 एकर क्षेत्रासाठी सफिशियंट आहे. कारण याचा जो रिकमेंडेशन डोस आहे तो आहे प्रतिपंपसाठी 30 मिली, पण तुम्ही 25 मिली जरी याचा वापर केला तरी तुम्हाला 100% रिझल्ट भेटणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला 250 ml ची घ्यायची असेल तर मार्केटमध्ये 250 ml ची आहे, 500 ml ची आहे आणि 1 लिटरची आहे. तुम्हाला जो पॅकिंग साईज घ्यायचा तो तुम्ही घेऊ शकता, ते तुमच्यावर डिपेंड आहे. तर मित्रांनो, हे जे कीटकनाशक आहे या कीटकनाशकाचा वापर करून तुम्ही जवळपास तुमच्या पिकामध्ये येणारी जी रस शोषण कीड आहे, मावा, तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशी किंवा जे काही माइट्स आहेत त्याला आपण कोळी म्हणतो, या किडींचं नियंत्रण करू शकता. त्याचबरोबर जे काही लिपिडोप्टेरिन इन्सेक्ट आहे त्याला आपण आळ्या म्हणतो. म्हणजे त्यामध्ये पाणी खाणारी आळी असेल, पाणी पोखरणारी, शेंगा खाणारी, शेंगा पोखरणारी, घाटे आळी किंवा जी काही अमेरिकन बोलवून, केसाळ आळी, उंटाळी या आळ्यांचं नियंत्रण करण्यासाठी तुम्ही हमला 550चा वापर करू शकता. एकदम कमी खर्चामध्ये आळ्यांचं आणि रस शोषण किडींचं नियंत्रण होईल.